येस माझा मॅम. आवाज येतोय का सर्वांना? येस मॅम. ओके. हा, मग तुम्ही पार्टिसिपेट का नाही केलं स्पर्धेमध्ये? कुठल्याच MSc चा कुठेच रिस्पॉन्स नाहीये. केलं आहे मॅम. कशात केलंय पार्टिसिपेट? स्टोरी रायटिंग. स्टोरी रायटिंग मध्ये का? बरं. मला पार्टिसिपेशन कमी दिसतंय MSc च्या सेकंडचा, म्हणून म्हटलं. तुम्हाला खूप अभ्यास आहे का? असं आहे? चला, एनिवे, ज्यांनी पार्टिसिपेट केलंय त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ लक. उद्यापासून स्पर्धा चालू होत आहेत, त्याच्यामुळे तुम्ही तुमचे बेस्ट प्रेझेंट करा. आता आपण लेक्चरकडे वळूया. मला फक्त सांगा माझी स्क्रीन विजिबल आहे किंवा नाही. ओके. प्रेझेंटेशन दिसतंय सर्वांना? येस येस मॅम. मॅम. Okay. Okay, so I'll just remind you last lecture. In last lecture, we had seen the Hammett equation, right? So Hammett equation म्हणजे काय होतं नक्की? तुम्ही वाचलं का जरा? समजलं का तुम्हाला ते? PPT पूर्ण वाचली का? आणि काल तुम्हाला कॅरी सिम्बर्गचं ई बुक तुम्हाला सेंड केलेलं आहे. त्याच्यामध्ये हा जो आपला पहिला टॉपिक आहे, कायनेटिक नॉन कायनेटिक मेथड्स ऑफ डिटरमाइनिंग रिएक्शन मेकॅनिझम, हा डिटेलमध्ये आहे. अगदी बारकाईने वाचा, अतिशय व्यवस्थित दिलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बरेच आन्सर्स त्यात सापडतील. फक्त हॅमेट इक्वेशन आय थिंक त्यात नाहीये. सो त्याच्यासाठी मी तुम्हाला वेगळ्या नोट्स परत प्रोव्हाइड करीन हॅमेट आणि टाफ्ट इक्वेशन साठी. पण प्रेझेंटेशन जरी वाचलं असेल तरी तुमच्या लक्षात आलं असेल. पण बघूया हॅमेट इक्वेशन हे नक्की कशासाठी वापरलं होतं. तर आयनायझेशन ऑफ बेन्झोइक ऍसिड इन aqueous medium at 25 degree Celsius was studied as a reference reaction by Hammett, right? हॅमेटने काय केलं? आयनायझेशन ऑफ बेन्झोइक ऍसिड किंवा त्याला आपण डिसोसिएशन म्हणतो, ही रिएक्शन रूम टेम्परेचरला किंवा 25 डिग्री सेल्सिअसला कशी होते आणि त्याच्यावरती होणारे वेगवेगळे सबस्टेंटचे इफेक्ट हे मेजर केले होते. बरोबर. सो ही मेजर्ड द इफेक्ट ऑफ सबस्टेंट्स placed on meta and para position but not ortho. Ortho positionला का स्टडी नाही केलेला? Because he considered the steric effect of ortho substituents, right? And he observed that effect on the observed pKa values. pKa व्हॅल्यू म्हणजे काय? डिसोसिएशन करतोय आपण ऍसिडचं, बरोबर? म्हणजे H+ आयन्स मध्ये ऍसिडला कन्वर्ट करतोय. तर त्याचा पीके मेजर केला त्या सोल्युशनचा आणि त्या पीके व्हॅल्यूवर सबस्टेंटचा काय इफेक्ट होतो हे स्टडी केलं. तर त्याला असं ऑब्झर्व झालं की देअर इज ए लिनियर रिलेशनशिप. बरोबर. देअर इज ए लिनियर रिलेशनशिप. हा पार्ट स्टडी केल्यानंतर त्याने ते इक्वेशन एक्सटेंड केलं. कुठे एक्सटेंड केलं? तर वेगवेगळे बेन्झोइक ऍसिडचे डेरिव्हेटिव्ह सेम रिलेशनशिप दाखवतात का हे स्टडी करण्यासाठी त्यांनी हायड्रोलाइस ऑफ ईस्टर ही रिएक्शन यूज केली. बरोबर. हायड्रोलाइस ऑफ ईस्टर मध्ये पण काय प्रोडक्ट मिळतो आपल्याला? acid plus alcohol, means reaction is same as that of ionization of benzoic acid. बरोबर ना? सो या दोन रिएक्शन मध्ये स्टडी करत असताना पॅरलल इफेक्ट दिसतोय का किंवा लिनियर रिलेशनशिप दिसतंय का हे इथे आपण शिकलो टाफ्ट इक्वेशन मध्ये, सॉरी हॅमेट इक्वेशन मध्ये. नाउ व्हॉट इज देन टाफ्ट इक्वेशन? टाफ्ट इक्वेशन का आपण स्टडी करणार आहोत? ओके. So as we know the limitation of Hammett equation. Hammett equation discussed no longer holds for freely rotating aliphatic compounds. Hammett equation हे aliphatic compound साठी ओबे होत नाही. बरोबर. आणि सेकंड, it is not useful for ortho substituted benzene derivatives, isn't it? Because it refers with the steric effect. So Taft developed a procedure for separation of polar effect and steric effects. अरोमॅटिक इस्टर साठी आपण वापरू शकत नाही, फक्त आणि फक्त अरोमॅटिक बेन्झिन डेरिव्हेटिव्ह साठीच वापरतो. शिवाय ऑर्थो सबस्टिट्यूटेड बेन्झिन डेरिव्हेटिव्ह असेल तरी ते इक्वेशन अप्लाय होत नाही. म्हणजेच काय, तर तिथे लिनियर रिलेशनशिप दिसत नाही. म्हणून टाफ्टनी एक दुसरं इक्वेशन सुचवलं किंवा मॉडिफाय केलं ऍज दॅट ऑफ हॅमेट इक्वेशन, की ज्याच्यामुळे
he developed a separate procedure for polar effects as well as steric effect. हॅमिट इक्वेशन मध्ये जे स्टेरिक इफेक्ट कन्सिडर केले नव्हते ते या इक्वेशन मध्ये कन्सिडर करून एक नवीन इक्वेशन आपण आता शिकणार आहोत, दॅट इज नोन ॲज टाफ्ट इक्वेशन. ओके, सो टाफ्ट इक्वेशन मेथड इज बेस्ड ऑन द सजेशन ऑफ Ingold, the scientist Ingold, that in base catalyzed hydrolysis of esters, both polar and steric effects are operative. Steric effect. आता आपण सेम रिएक्शन जी हॅमिट इक्वेशन मध्ये स्टडी केली होती, रेफरन्स रिएक्शन आहे हॅमिट इक्वेशन साठी बेन्झोइक ऍसिडचं आयनायझेशन, आणि दुसरी रिएक्शन आहे हायड्रोलाइसिस ऑफ ईस्टर, की ज्याच्याशी आपण कम्पेअर केलं बेन्झोइक ऍसिडच्या रिएक्शन बरोबर आणि हॅमिट इक्वेशन दिलं. तर इथं इनगोल्डचं प्रिन्सिपल काय आहे की हायड्रोलाइसिस ऑफ ईस्टर आहे हे ऍसिड कॅटालाइज सुद्धा होतं आणि बेस कॅटालाइज सुद्धा होतं, हे आपल्याला माहिती आहे. दिस इज बेसिक रिएक्शन, बरोबर. कुठल्याही ईस्टरचा हायड्रोलाइसिस ऍसिडने पण करू शकतो किंवा बेसने पण करू शकतो. पण if the reaction is base catalyzed, then there are both effects. Polar, the steric effect वेगवेगळ्या कॅटलिस्टने आपण कॅटलाइज केला तर बेस कॅटलाइज रिएक्शन मध्ये पोलार आणि स्टेरिक इफेक्ट दोन्ही ऑब्झर्व होतात. हॅमिट इक्वेशन मध्ये आपण फक्त आणि फक्त पोलार इफेक्ट स्टडी केलेत, आणि ऍसिड कॅटलाइज रिएक्शन मध्ये जर आपण स्टडी केला तर तिथं फक्त स्टेरिक इफेक्ट आहे, ऍसिड कॅटलाइज मध्ये पोलार इफेक्ट दिसत नाही. सो या दोघांमध्ये डिफरन्स काय आहे? there is a difference of there is a difference of polar effect, बरोबर. सो या दोन इक्वेशन मायनस करून जे काही इक्वेशन नवीन मिळालं दॅट इज नोन ॲज टाफ्ट इक्वेशन. एक्झाम्पल घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. ओके, सो दिस इज द बेसिक इक्वेशन ऑफ हॅमिट. लॉग के इज इक्वल टू लॉग ऑफ K0 प्लस रो इंटू सिग्मा, बरोबर. हे आपण लास्ट टाइम पाहिलेलं आहे. किंवा कॅपिटल के ऐवजी आपण स्मॉल के घेतला म्हणजे काय? लॉग के म्हणजे काय? हा के म्हणजे काय आहे? इट इज दी इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. आयनायझेशन ऑफ बेन्झोइक ऍसिडचा इक्विलिब्रियम कॉन्स्टंट आहे. आणि हा स्मॉल के काय आहे? इट इज दी रेट कॉन्स्टंट, बरोबर. मग के आणि K0 चा अर्थ काय आहे इथे? हा आहे तो सबस्टिट्यूटेड डेरिव्हेटिव्हचा आहे, आणि K0 आहे तो अनसबस्टिट्यूटेड रिएक्टंटचा आहे, म्हणजे प्लेन बेन्झोइक ऍसिडचा थोडक्यात, आणि हा सबस्टिट्यूटेड बेन्झोइक ऍसिडचा. तसं स्मॉल के म्हणजे सबस्टिट्यूटेड रिएक्टंटचा रेट कॉन्स्टंट, आणि स्मॉल K0 म्हणजे बेन्झोइक ऍसिडचा रेट कॉन्स्टंट. आणि सिग्मा आणि रो म्हणजे काय आहे? तर आपण हॅमिट इक्वेशन मध्ये काय स्टडी केलाय? कोणता इफेक्ट स्टडी केलाय? पोलार इफेक्ट का स्टेरिक इफेक्ट? जागे आहात का सगळे? अरे जागे आहात का सगळे? अनम्यूट करा जरा. नेहा. येस मॅम. स्क्रीन दिसतीये ना सर्वांना? अरे मी काहीतरी क्वेश्चन विचारतीये, तुम्ही जागे आहात का सगळे? मॅम आवाज थोडा तर तुम्ही ब्रेक कोणच होतोय. बोलत नाही आहात. मला वाटलं टाइम आउट झालंय. आवाज ब्रेक होतोय. आतापर्यंत ज्या स्लाइड एक्सप्लेन केल्या त्या समजल्या का? येस मॅम. समजताय ना? ओके, फक्त मध्ये मध्ये आवाज द्या, नाहीतर मला वाटेल तुम्ही लेफ्ट झालाय. ओके, सो हॅमिट इक्वेशन जे आपण स्टडी केलंय याच्यामधले हे पॅरामीटर बघतोय. व्हॉट इज के अँड K0? सो हिअर रो इज द रिएक्शन कॉन्स्टंट अँड सिग्मा इज द substituent constant. Okay, so from the experimental data of several compounds, values of K and K0, आपण K आणि K0 म्हणजे आयनायझेशन कॉन्स्टंट किंवा इक्विलिब्रियम कॉन्स्टंट हे इझिली डिटरमाइन करू शकतो. आणि हॅमिट इक्वेशन मध्ये हा रो जो आहे ही व्हॅल्यू दॅट इज रिएक्शन कॉन्स्टंट, इट वॉज कन्सिडर्ड आर्बिट्ररी टेकन ॲज 1 ॲट 25 डिग्री सेल्सिअस. म्हणजे डिसोसिएशन
कम्प्लिटली होतं बेन्झोइक ऍसिडचं असं कन्सिडर करून रिॲक्शन कॉन्स्टंट जो आहे दॅट इज रो, इट वॉज कन्सिडर्ड ॲज ए 1 फॉर हॅमेट इक्वेशन, राईट? देअरफॉर जर आपल्याला के माहिती असेल, K0 माहिती असेल किंवा स्मॉल के आणि K0 माहिती असेल आणि रो माहिती असेल, देन वी कॅन कॅल्क्युलेट इझिली दी सिग्मा व्हॅल्यू. सिग्मा व्हॅल्यू म्हणजे काय आहे? तर काय आहे सिग्मा व्हॅल्यू म्हणजे? सिग्मा व्हॅल्यू इज दी सबस्टिट्युएंट कॉन्स्टंट. बरोबर ना? Substituent मेटा आणि constant. पॅरा पोझिशनला सबस्टिट्युएंट ठेवल्यानंतर त्याचा काय इफेक्ट होतो या रिॲक्शनवर ते स्टडी करत असताना त्याच्या सिग्मा व्हॅल्यू थेरॉटिकली कॅल्क्युलेट केल्या हॅमेटनी आणि तुम्हाला चार्ट दाखवला होता. पॉझिटिव्ह सिग्मा व्हॅल्यू काय करस्पॉन्ड करते, निगेटिव्ह सिग्मा व्हॅल्यू काय करस्पॉन्ड करते, बरोबर? सो हे झालं बेसिक टाफ्ट इक्वेशन. पण we know that Hammett equation was failed to explain the structural effect in ortho-substituted benzene derivatives and aliphatic system. हे जे वर आपण आता इक्वेशन पाहिलं, that is not for the ortho-substituted benzene derivatives as well as for aliphatic systems, right? So that is why Taft formulated an equation on the basis of same grounds as that of Hammett equation. Okay, Taftनी same equation दिलं as like that of the Hammett equation, but he considered data on acid and base catalyzed hydrolysis of ester. त्याने जो डेटा घेतलाय तो कोणत्या रिॲक्शनवर घेतलाय? तर हायड्रोलायसिस ऑफ ईस्टर, जे आपण तिकडेही स्टडी केलं होतं हॅमेट मध्ये पण, पॅरलल रिॲक्शन बेन्झोइक ऍसिडच्या आयनायझेशन बरोबर हायड्रोलायसिस ऑफ ईस्टर, बरोबर? पण तिथं फक्त अरोमॅटिक ईस्टर घेतले होते. बट Taft formulated equation by using the data on acid and base catalyzed hydrolysis of esters and he observed this equation. त्याला हे इक्वेशन मिळालं, बरोबर? Where K and K0 are the rate constants of substituted ester and that of ethyl acetate. इथाइल acetate म्हणजे प्लेन, जिथं सबस्टिट्युएंट नाही. इथं आपण आता ॲलिफॅटिक ईस्टर घेतोय, लक्षात ठेवा, टाफ्ट मध्ये. ओके, नॉट ॲरोमॅटिक. सो K0, स्मॉल K0 म्हणजे काय आहे? तर इथाइल ॲसिटेट, जिथं सबस्टिट्युएंट नाही, याचा रेट कॉन्स्टंट, आणि हा नुसता के जो आहे दॅट इज द रेट कॉन्स्टंट ऑफ सबस्टिट्युटेड ईस्टर, म्हणजे तिथं आर व्हॅल्यू बदलत गेली. ओके, आणि हा बी हा जो सिम्बॉल आहे इथे, सॉरी, बी, दिस स्टँड्स फॉर बेस कॅटलाइज्ड हायड्रोलायसिस ऑफ ईस्टर, वाईल मायनस ऍसिड कॅटलाइज हायड्रोलायसिस ऑफ ईस्टर, ही व्हॅल्यू त्यातून मायनस केली. देन वी हॅव ऑब्टेन दी सेम रो अँड सिग्मा स्टार, रो स्टार अँड सिग्मा स्टार. म्हणजे हे इक्वेशन त्यातला जर एवढा पार्ट आपण निग्लेक्ट केला आता, तर आपल्याला दिसेल की log k upon k0 is equal to sigma into rho is nothing but the it is nothing but the Hammett equation. Hammett equation नी फक्त एकच रिॲक्शन स्टडी केली होती, बरोबर? टाफ्ट इक्वेशन मध्ये काय केलंय? दोन्ही बेस ऍज वेल एज ऍसिड कॅटलाइज रिॲक्शन एकाच रिॲक्शन साठी स्टडी केलं आणि त्या व्हॅल्यू सबस्ट्रॅक्ट केल्या, तर आपल्याला सेम इक्वेशन मिळालं ऍज दॅट ऑफ हॅमेट. ओके, so Taft has taken a value of 2.48 for rho star. जसं हॅमेट इक्वेशन मध्ये रो ची व्हॅल्यू हॅमेटने 1 घेतली. का 1 घेतली? कन्सिडरिंग दी आयनायझेशन ऑफ बेन्झोइक ऍसिड इज कम्प्लीट, 100% आयनायझेशन झालंय असं समजून रो ची व्हॅल्यू म्हणजे रिॲक्शन कॉन्स्टंटची व्हॅल्यू हॅमेटने 1 घेतली होती. पण या टाफ्ट इक्वेशन मध्ये ही जी रो आहे किंवा रो स्टार आहे, याची व्हॅल्यू किती घेतलीये? It is 2.48. Okay, and in that of Hammett equation that value is 1. So why this is taken 2.48? Why not 1? Why not 2? Why not 3? That is the question. Okay, Hammett equation हे Taft equation सारखंच आहे, पण इथं रो ची व्हॅल्यू त्यांनी 2.48च का घेतलीये? Why it is not taken 1 or any else value? That we are going to see now. ओके, सो हे पहा, हेच इक्वेशन इथं रिअरेंज केलं. सिग्मा स्टार इज इक्वल टू हा रो इथे मल्टिप्लाय इकडे गेल्यानंतर काय होईल? तो डिवाइड, आणि त्या रोची व्हॅल्यू किती घेतली? 2.48. सो फायनल टाफ्ट इक्वेशन आहे. सो दॅट टेक्स दिस फॉर्म, सिग्मा स्टार इज इक्वल टू 1/2.48 log ऑफ बेस कॅटलाइज रिॲक्शन कॉन्स्टंट मायनस ऍसिड कॅटलाइज्ड रिॲक्शन कॉन्स्टंट ऑफ हायड्रोलायसिस ऑफ ईस्टर. टाफ्ट इक्वेशन हे अतिशय युजफुल आहे. इट इज ऑफन एम्प्लॉयड in biological chemistry and medicinal chemistry as well for the development of same.
क्वांटिटेटिव्ह स्ट्रक्चर ऍक्टिव्हिटी रिलेशनशिप. आता तुम्ही QSAR हा टॉपिक शिकलेला असालच किंवा ड्रग डिस्कवरी मध्ये, तर तुम्हाला माहिती आहे ही टर्म क्वांटिटेटिव्ह स्ट्रक्चर ऍक्टिव्हिटी रिलेशनशिप किंवा लिनियर फ्री एनर्जी रिलेशनशिप. हे स्टडी करण्यासाठी टाफ्ट इक्वेशन आणि हॅमेट इक्वेशन दोन्ही अतिशय महत्वाचे आहेत. फॉर एक्झाम्पल, there was one scientist, Sandry, and his co-workers. They have used this Taft equation to study the polar effects in amino lysis of beta lactams. एक एक्झाम्पल म्हणून घेतोय आपण इथे. बीटा लॅक्टमचं अमिनोलायसिस करत असताना तिथे काय पोलार इफेक्ट्स ऑब्झर्व झाले हे स्टडी करून ते यांनी पेपरमध्ये मांडलेलं आहे. सो इट वॉज सीन दॅट ऍट द बाइंडिंग साइट ऑफ बीटा लॅक्टम टू पॉलिइथिलिनमाइन पॉलिमर which mimics human serum albumin HSA. Here, the formation of covalent bond between penicillin and HSA because of the aminolysis with lysine is believed to be involved in penicillin allergies. त्यांनी जे काही पेपरमध्ये ऑब्झर्व झाले ते इथं मांडलंय, but he observed the non-linearity of the rates of aminolysis versus calculated sigma star values for some penicillin derivatives. टाफ्ट इक्वेशन जसं आता आपण पाहिलं तसं सेम या रिॲक्शन साठी माणसांमध्ये ही जी रिॲक्शन होते अमिनोलायसिसची, ओके, या रिॲक्शन मध्ये जेव्हा ही रिॲक्शन स्टडी केली तेव्हा तिथे नॉन लिनिअरिटी ऑब्झर्व झाली. कशामध्ये? तर रेट आणि सिग्मा स्टार, कॅल्क्युलेटेड सिग्मा स्टार व्हॅल्यू मध्ये. Therefore, it led them to conclude the rate are influenced by other effects in addition to polar and steric effect. टाफ्ट इक्वेशनचा स्टडी केल्यामुळे त्यांना असं ऑब्झर्व झालं की फक्त पोलार आणि स्टेरिक इफेक्टच नाही, तिथं अजून काहीतरी वेगळे इफेक्ट्स आहेत की जे ही रिॲक्शन होण्यासाठी अफेक्ट करतात. ओके, सो याचा काही डिटेल स्टडी नाहीये, दिस इज फॉर एक्झाम्पल. हा पेपर पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल व्हॉट इज दॅट ऍक्च्युली. ओके, फक्त टाफ्ट इक्वेशनचा कसा वापर केला जातो दॅट आय हॅव टेकन दी वन एक्झाम्पल. सो द क्वेश्चन इज अगेन why the value of rho star is taken 2.48 and why not it is 1. So that's we'll discuss here. The emergence of Taft equation is a consequence of failure of Hammett equation. Hammett equation fail झाल्यामुळेच आपण टाफ्ट इक्वेशन स्टडी करणार आहोत. So this is an indication of no relationship between effect of substance on rate of ester hydrolysis. A similar situation was also found in case of ortho-substituted aromatic substrate. So this is somewhat repetition of what I have already discussed. So now see actually what happens. Reasonably good trends in acid strengths were seen on several occasions. It is largely the data on ester hydrolysis is accountable for failure of simple correlations. Okay, following the suggestion by Ingold, Taft arrived at a polar substituent constant in aliphatic series by studying the reactions where resonance effects are constant. Now let's see. In the case of acid and base catalyzed hydrolysis of esters, it is clear that base catalyzed reaction, आता जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे टाफ्ट इक्वेशन हे आपण दोन्ही वेळा स्टडी करतोय, ऍसिड कॅटलाइज साठी सुद्धा आणि बेस कॅटलाइज साठी सुद्धा, बरोबर. जर आपण बेस कॅटलाइज रिएक्शन स्टडी केली, फॉर एक्झाम्पल दिस वन, दिस इज इस्टर, बरोबर, RCOOR' हा इस्टर आहे आणि हा बेस आहे OH मायनस. हा जेव्हा OH मायनस न्यूक्लिओफाइल हा कार्बोनिल कार्बनवर अटॅक करेल तेव्हा ट्रान्झिशन स्टेट आपल्याला अशी मिळेल, बरोबर ना. हा CROR' as it is when this nucleophile will attack on the carbonyl carbon. Here C double bond O will convert into C single bond O with the minus charge on the oxygen, बरोबर. सो इथे काय होते पहा, this starting material is neutral species, reactant is a neutral species, and when nucleophile attacks in base catalyzed reaction, we are getting a transition state where it is acquiring a negative charge, means reaction is converted from the neutral species to negative intermediate. So we can say there are polar effects. इथं काय झाले, पोलार सबस्टिट्यूएंट इफेक्ट ऑब्झर्व झालाय. पोलार म्हणजे हा न्यूट्रल स्पीसीज आहे आणि इंटरमिजिएट न्यूक्लिओफाइल अटॅक केल्यानंतर निगेटिव्ह होते, न्यूट्रल टू निगेटिव्ह, मीन्स देयर इज ए पोलार
effect which is observing in base catalyzed reaction. Okay, so here I have written, it is clear that base catalyzed reactions show a very remarkable response to substituent polar effects, that is capital P. Polar effect ला आपण P म्हटले, because reactant goes from neutral species to negatively charged intermediate in the rate determining step. याच्या उलट जर आपण ऍसिड कॅटलाइज रिएक्शन मेकॅनिझम स्टडी केलं, then what we are observing, see here it is H plus acid. Acid आता इथे H plus आहे, तो कुठे अटॅक करेल? इट विल अटॅक ऑन दी दिस O, बरोबर ना? ऑक्सिजनवर दोन लोन पेअर आहेत, हा इथे H प्लस इथे अटॅक करेल, तेव्हा इथं काय होईल? काय होईल इथे? C प्लस OH, म्हणजे हा न्यूट्रल इंटरमिजिएट न्यूट्रल रिएक्टंट आहे, तो आधी पॉझिटिव्ह होईल आणि जेव्हा न्यूक्लिओफाईल अटॅक करेल तेव्हा पॉझिटिव्ह रिएक्टंट पासून पुन्हा आपल्याला काय मिळतोय? पॉझिटिव्ह ट्रान्झिशन स्टेट मिळते. म्हणजे इथे पोलार इफेक्ट ऑब्झर्व होतोय का? येस ऑर नो? पोलार इफेक्ट ऑब्झर्व होतोय का अंकिता? No. का नाही होतंय? Because reactant is plus charge, Then positively charged, as well as transition state is also positively positively charged in charged. acid catalyzed reaction. त्यामुळं इथं काय होतंय? In acid catalyzed mechanism, a positively charged reactant goes to a positively charged intermediate, and therefore here polar effect is not observed. पण बेस कॅटलाइज रिएक्शन मध्ये आपल्याला पोलार इफेक्ट ऑब्झर्व होतो. ओके, तुमच्या लक्षात येते का? सो ऍसिड कॅटलाइज मध्ये पोलार इफेक्ट दिसत नाही, फक्त सबस्टंट इफेक्ट दिसेल, आणि बेस कॅटलाइज मध्ये सबस्टंट इफेक्ट पण दिसेल प्लस पोलार इफेक्ट पण दिसेल, आणि म्हणून ते दोन्ही मायनस केलेत आपण. तुम्ही जर ते फायनल शेवटचं इक्वेशन बघितलं होतं टाफ्टचं मागाशी, त्यात तुमच्या लक्षात आलं असेल, रेट कॉन्स्टंट ऑफ बेस कॅटलाइज मायनस रेट कॉन्स्टंट ऑफ ऍसिड कॅटलाइज, हे का केलंय हे तुमच्या लक्षात आलं असेल आता. ओके, सो जर दोन्हीकडे बघितलं तर वी विल सी दी सेम रिएक्टिव्ह इंटरमिजिएट, टेट्राहायड्रल इंटरमिजिएट. जे काही ट्रान्झिशन स्टेट आहे ती सेम आहे, टेट्राहायड्रलच आहे दोन्हीकडेही, बरोबर. पण hence the acid catalyzed reactions are insensitive to the polar effects. So it was shown that both the reactions proceed via tetrahedral intermediates A and B, but they are differing in only number of protons. आता ही जी बघितली आपण, ही आहे ऍसिड कॅटलाइज साठी, आणि ही आहे ती आहे बेस कॅटलाइज साठी, बरोबर. सो इथे काय दिसतंय तुम्हाला? हियर इज वन प्रोटॉन लेस अँड हियर इज वन प्रोटॉन, टू प्रोटॉन्स आर मोर इन दिस केस. ओके, since the proton is small and due to structural similarity in the tetrahedral intermediate, the steric effect between the initial state and the transition state of acid and base catalyzed hydrolysis were considered to be nearly equal or identical. इथं काय म्हटलंय या सेंटेन्सवर स्ट्रेस करते मी पुन्हा एकदा. आपण पाहिलं टेट्राहेड्रल इंटरमिजिएट जे आहे या दोन्हीमध्ये फरक काय आहे? तर फक्त आणि फक्त प्रोटॉनचा फरक आहे, बरोबर. याच्यामुळे काय होतं? प्रोटॉन हा स्मॉल आहे, त्याचं काही एवढं वेट नाहीये, बरोबर. आणि त्याच्यामुळे जो काही पोलार इफेक्ट किंवा स्टेरिक इफेक्ट आपण मोजणार आहोत तो नियरली सेम असणार आहे, ऍसिड कॅटलाइज रिएक्शन असू देत किंवा बेस कॅटलाइज रिएक्शन असू देत, Yes. बिकॉज देअर इज ओनली डिफरन्स ऑफ वन प्रोटॉन. येते का लक्षात? जसा तिथे पोलार इफेक्ट दिसतोय तसा स्टेरिक इफेक्ट दिसेल का? नाही दिसणार. का नाही दिसणार आहे? बिकॉज दोन्ही टेट्राहेड्रल इंटरमिजिएट मध्ये फक्त आणि फक्त एका प्रोटॉनचा डिफरन्स आहे. सो प्रोटॉन इज ऍक्च्युअली व्हेरी स्मॉल एंटिटी, राईट, अँड इट स्ट्रक्चरल सिमिलॅरिटी दोन्ही टेट्राहेड्रल इंटरमिजिएट मध्ये बऱ्यापैकी सेम आहे. त्यामुळं स्टेरिक इफेक्ट बिटवीन द इनिशियल रिएक्टंट अँड द फायनल ट्रान्झिशन स्टेट of both catalyzed acid as well as base catalyzed hydrolysis were considered to be nearly equal. दोन्ही रिएक्शन बेस कॅटलाइज आणि ऍसिड कॅटलाइज मध्ये स्टेरिक इफेक्ट हा नियरली सेम आहे असं आपण कन्सिडर करतोय, बिकॉज प्रोटॉन इज स्मॉलर. ओके, therefore in base catalyzed reaction the substituent effect could be best expressed by the following equation taking sum of all three effects. कोणकोणते 3 इफेक्ट्स आहेत पहा मग.
ही बेस कॅटलाइज रिएक्शनचा रेट कॉन्स्टंट बी स्टँड्स फॉर बेस कॅटलाइज. सो लॉग ऑफ के अपॉन K0 म्हणजे रेट कॉन्स्टंट ऑफ इथाइल एसिटेट K0 and rate constant of substituted ethyl acetate K is depends on these three effects. कोणकोणता? त्याच्यामध्ये रेझोनन्स इफेक्ट असेल, त्याच्यामध्ये पोलार इफेक्ट असेल, प्लस सबस्टिट्युएंट इफेक्ट असेल. ओके, all these three effects are considered in base catalyzed reaction. But in acid catalyzed reaction काय नाहीये तिथे acid catalyzed reaction मध्ये? काय कमी असेल डेफिनेटली? पोलर इफेक्ट. पोलार इफेक्ट. का पोलार इफेक्ट नाहीये ऍसिड कॅटलाइज रिएक्शन मध्ये? का नाहीये? कारण ऍसिड कॅटलाइज रिएक्शन मध्ये न्यूट्रल स्पीसीज रिएक्टंट आहे तो पॉझिटिव्हली चार्ज आहे H प्लसचा अटॅक झाल्यामुळं, आणि ट्रान्झिशन स्टेट सुद्धा पॉझिटिव्हली चार्ज आहे, त्यामुळे तिथे पोल्स तयार होत नाहीत. जसं बेस कॅटलाइज रिएक्शन मध्ये न्यूट्रल स्पीसीज पासून निगेटिव्ह इंटरमिजिएट पर्यंत जातो आपण, म्हणजे पोल्स तयार होतात. तसं ऍसिड कॅटलाइज रिएक्शन मध्ये होतंय का? नाही. रिएक्टंट पण पॉझिटिव्हली चार्ज आहे आणि ट्रान्झिशन स्टेट पण पॉझिटिव्हली चार्ज आहे, म्हणजे तिथे पोल्स तयार होत नाही. सो पोलार इफेक्ट इज नॉट देअर. ओके, and therefore in acid catalyzed reaction we are considering only two effects, only R effect, that is resonance effect, and substituent effect, but not P, that is polar effect. आणि मग हे दोन्ही इक्वेशन जेव्हा आपण कन्सिडर करतो, we'll get the same equation as that of Hammett. Hammett equation काय सांगतं? log of K upon K0 is equal to sigma into rho. तसंच हे इक्वेशन टाफने मिळवलं. काय केलं? फक्त बेस कॅटलाइज रिएक्शनच्या रेट कॉन्स्टंट मधून ऍसिड कॅटलाइज रिएक्शनचा रेट कॉन्स्टंट सबस्ट्रॅक्ट केला. सो वी आर गेटिंग दी सेम व्हॅल्यू सिग्मा स्टार इंटू रो स्टार. ओके, सो लक्षात आलं? टाफनी हॅमेट इक्वेशनच्या प्रिन्सिपलवर बेस्ड सेम इक्वेशन मिळवलं. फक्त डिफरन्स आहे एवढाच की त्याने ते इक्वेशन जे आहे ते दोन्ही रिएक्शन म्हणजे ऍसिड कॅटलाइज आणि बेस कॅटलाइज साठी सुद्धा अप्लाय केलं आणि सगळे इफेक्ट कन्सिडर केले. रेझोनन्स इफेक्ट म्हणजे इलेक्ट्रॉनिक इफेक्ट जे काय असतील, म्हणजे फक्त रेझोनन्स असेल असं नाही, मेसोमेरिक इफेक्ट असेल, इंडक्टिव्ह इफेक्ट असेल, तेही आर मध्ये कन्सिडर केलं. स्टेरिक इफेक्ट कन्सिडर केला, ॲज वेल ॲज पोलार इफेक्ट सुद्धा कन्सिडर केला, जे हॅमेट इक्वेशन मध्ये फक्त आणि फक्त पोलार इफेक्टच कन्सिडर केला होता, स्टेरिक इफेक्ट कन्सिडर केला नव्हता. ऑलराईट. सो अगेन द क्वेश्चन इज टू इव्हॅल्युएट दी सिग्मा स्टार व्हॅल्यूज. मग जसं हॅमेट इक्वेशननी आपण मागच्या वेळेस टॅब्युलर फॉर्म मध्ये बघितल्या, वेगवेगळ्या सिग्माच्या व्हॅल्यूज दिल्या होत्या. मग पॉझिटिव्ह व्हॅल्यू काय इंडिकेट करते किंवा निगेटिव्ह व्हॅल्यू काय इंडिकेट करते हे आपण त्याच्यावरून डिसाईड केलं. तसंच इथं सिग्मा स्टारच्या व्हॅल्यू ह्या कशा फाइंड आउट केली? सिग्मा स्टारची व्हॅल्यू तर आपल्याला माहितीये हे जे इक्वेशन आहे याच्यावरून आपण हे काढू शकतो, रेट कॉन्स्टंट, बरोबर ना? प्लेन इस्टर साठी, सबस्टिट्युटेड इस्टर साठी त्याच्यावरून हा फॅक्टर मिळेल. तीच सेम रिएक्शन ऍसिड कॅटलाइज मध्ये स्टडी केली, हे दोन्ही के व्हॅल्यू मिळतील. रो स्टार व्हॅल्यू ऑलरेडी आपण किती घेतलीये? 2.48. मग याच्यावरून सिग्मा स्टार व्हॅल्यू आपण इझिली कॅल्क्युलेट करतो. पण इथं पुन्हा प्रश्न आहे की रो ची व्हॅल्यू 2.48च का घेतली? तर त्याचं एक्सप्लेनेशन या स्लाइड मध्ये तुम्हाला दिसेल. सो वन शुड नो दी व्हॅल्यू ऑफ रो स्टार अँड व्हॅल्यू ऑफ के अँड K0. जर आपल्याला सिग्मा स्टार फाइंड आउट करायचं असेल तर राहिलेल्या तिन्ही व्हॅल्यू आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. आता आपण पाहिल्याप्रमाणे के आणि K0 रेट कॉन्स्टंट आपण एक्सपेरिमेंटल डिटरमाइन करू शकतो, बरोबर? देन व्हॉट इज द केस ऑफ रो स्टार? As in case of Hammett equation, rho value is 1 because dissociation equilibrium of benzoic acid in aqueous solution was considered as a 1. But Taft did not use simply 1 as the rho star. In fact, it considers value 2.48. मग का 2.48 हीच व्हॅल्यू का कन्सिडर केली? 0.5 का नाही, 1 का नाही, 1.50 का नाही, 3 का नाही, या व्हॅल्यू का नाही कन्सिडर केल्या? Because the value 2.48, it is the mean value of Hammett reaction constants rho आणि B म्हणजे base catalyzed hydrolysis of meta-para substituted ethyl and methyl benzoates in different solvent at different temperature. म्हणजे हॅमेट इक्वेशननी हॅमेटनी काय केलं होतं? अरोमॅटिक इस्टरचं हायड्रोलायसिस स्टडी करत असताना वेगवेगळ्या मेटा आणि पॅरा सबस्टिट्युएंटचा इफेक्ट जो काय स्टडी केला त्याच्यातून ज्या रो व्हॅल्यू मिळत गेला त्या रो व्हॅल्यूचा मीन म्हणजे किती येतो?
2.48 आणि तो मीन त्याने तिथं 1च्या ऐवजी वापरला ॲलिफॅटिक ईस्टरसाठी. येते का लक्षात पहा? The value 2.48, it is the mean value of Hammett reaction constants rho. Reaction constant जे मिळाले कुठून? From the base catalyzed hydrolysis. This reaction is there. Base catalyzed hydrolysis and मेटा and para substituted ethyl and methyl benzoate. मेटा आणि पॅरा सबस्टिट्यूट, एक्स हा मेटा आणि पॅरा सबस्टिट्यूट आहे. आपल्याला माहिती आहे हॅमेट इक्वेशन मेटा आणि पॅरासाठीच कन्सिडर केलं होतं. सो या रिएक्शन मधून ज्या काय व्हॅल्यूज मिळाल्या त्याचा मीन हा रो म्हणून कन्सिडर केला आणि ती व्हॅल्यू टाफ्ट इक्वेशन मध्ये यूज केली गेली. ओके, त्यामुळे तिथं व्हॅल्यू 1 नाहीये तर ती 2.48 आहे, कारण तिथं सगळे सबस्टिट्यूएंट्स मेटा पॅरा सबस्टिट्यूएंट्स कन्सिडर केलेत म्हणून. आणि त्यामुळे ऑर्थोसाठी त्यांनी 2.48 ही मीन व्हॅल्यू घेतली. येते लक्षात? Yes, So ma'am. finally we come up with this Taft equation. Sigma star is equal to 1 upon rho star. So rho star is nothing but 2.48 and base catalyzed hydrolysis of rate constants of base catalyzed hydrolysis of ester minus rate constants of hydrolysis of esters acid catalyze. Okay, so this is the final Taft equation. हे पहा, आता पुस्तकातून ह्या व्हॅल्यू मी तुम्हाला इथे डायरेक्टली दिलेल्या आहेत. तुम्हाला इथं दिसतंय टाफ्ट इक्वेशन म्हणजे सिग्मा स्टारच्या ज्या व्हॅल्यू आहेत, दिज आर सम पॉझिटिव्ह व्हॅल्यूज, दिज आर सम निगेटिव्ह व्हॅल्यूज अँड दी सबस्टिट्यूएंट म्हणजे कोणता सबस्टिट्यूएंट घेतल्यानंतर पॉझिटिव्ह व्हॅल्यू मिळते तर तुम्हाला इथे दिसेल हे जे सगळे आहेत फ्लोरीन, क्लोरीन, सायनाइड, दिज आर द इलेक्ट्रॉन विड्रॉइंग सबस्टिट्यूएंट्स. ओके, सो व्हेन sigma value is large, we can say that the substituents are strongly electron withdrawing, right? And when sigma star values are negative, we say that there are electron donating substituents on that of ester. म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये याच्यावर क्वेश्चन कसा असेल पहा, हायड्रोलाइसिस ऑफ ईस्टर ही रिएक्शन दिली असेल आणि सिग्मा स्टार व्हॅल्यू दिली असतील आयदर पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह. सो तुम्हाला प्रेडिक्ट करायचे की दिलेली रिएक्शन याच्यावर सबस्टिट्यूएंटचा इफेक्ट कसा आहे. जर दिलेली व्हॅल्यू ही पॉझिटिव्ह असेल तर तुम्ही काय म्हणणार, सबस्टिट्यूएंट्स आर स्ट्रॉंगली इलेक्ट्रॉन विड्रॉइंग. Withdrawing आणि सिग्मा स्टार व्हॅल्यू जर निगेटिव्ह असेल देन यू कॅन कन्क्लूड दॅट electron सबस्टिट्यूएंट्स आर donating. स्ट्रॉंगली इलेक्ट्रॉन डोनेटिंग. ओके, सो काही एक्झाम्पल्स मी नेक्स्ट लेक्चर मध्ये घ्यायचा प्रयत्न करेन हॅमेट आणि टाफ्ट इक्वेशन वर. थेरॉटिकली आपण स्टडी करतोय but there are some limitations. Okay, so we will stop here. Okay, let's discuss. पहा, ह्या दोन्ही हॅमेट इक्वेशन आणि टाफ्ट इक्वेशन थोडस समजायला अवघड आहे, मला माहिती आहे. काही लोकांच्या थोडस डोक्यावरून जात असेल ते. मी चांगला सांगायचा प्रयत्न केलाय. जरी अजून समजलं नसेल तर विचारा, मी पुन्हा एकदा एक्सप्लेन करते. कुणाला काय अडचण आहे का पहा दोन्ही मध्ये? तुम्हाला मी आर के बन्सलचं बुक इथं रेफर करा म्हणून सांगेन. म्हणजे मी तुम्हाला इंटरनेटवरून या नोट्स घेतले आहेत. याच्याऐवजी तुम्ही जर आर के बन्सल बुक कोणाकडे असेल तर ते शेअर करा एकमेकांना, वाचा. ते अतिशय सुंदर हॅमेट इक्वेशन दिलंय, ते समजलं तर टाफ्ट इक्वेशन समजायला काहीच प्रॉब्लेम नाही. समजलंय का पहा? अश्विनी, नेहा, येस मॅम. आहे का डाऊट कुणाला इथे? येस अंकिता. समजलंय मॅम. समजलंय? हो. बर. ओमकार देसाई, शाहरुख आतार, येस मॅम. येस मॅम. साहिल मुजावर, कोणाकडूनच काही शंका नाहीयेत?
ठीक आहे. मग आता इथपर्यंत जर कुणाला काही शंका नसतील, तर आपला हा जो पहिला टॉपिक आहे पूर्ण मेथड्स ऑफ डिटरमाइनिंग रिएक्शन मेकॅनिझम हा इथं संपलाय. फक्त एकच पार्ट आपण जो स्किप केलाय तो आहे रिॲक्शन्स. आपण पाहिले मागे कॉन्सिक्युटिव्ह पॅरलल आणि अपोजिंग रिॲक्शन. त्यातल्या फक्त एका रिॲक्शनचे कायनेटिक्सचे डेरिव्हेशन मी तुम्हाला सेंड केलंय. उरलेल्या 2 रिॲक्शनचे डेरिव्हेशन सेंड केलेले नाहीत. जर आपल्याला तसा वेळ किंवा चान्स मिळाला तर ते बोर्डवर घ्यावं पुन्हा एकदा असं मला वाटतंय. का तुम्ही वाचलंय ते नोट्स पाठवलेल्या वाचलेत का? समजलंय का तुम्हाला डेरिव्हेशन? So as this is important topic which carries nearly 16 marks. तर बोर्डवरती त्या पॉइंट बोर्डवरती घ्या ते पॉइंट. बोर्डवर घ्यायचा हो मॅम. डेरिव्हेशन. डेरिव्हेशनचा, राईट. तेच म्हणूनच तुम्हाला फक्त नोट्स पाठवल्या. मी इथे शिकवलं नाही तुम्हाला PPT वर, बिकॉज दॅट इज नॉट पॉसिबल टू राईट इच अँड एव्हरी स्टेप ऑन PPT. तर हा टॉपिक संपलाय असं कन्सिडर करून जर मध्ये मध्ये वेळ मिळाला दुसरा टॉपिक चालू करण्याच्या पूर्वी, नेम रिॲक्शन स्टार्ट करण्यापूर्वी, तर मला वाटतंय आपण तो घेऊया एकदा बोर्डवर जे 3 पॉइंट्स राहिलेत. अदरवाईज आय विल प्रोव्हाइड सेम नोट. जसं तुम्हाला मागच्या वेळी एका रिॲक्शनचे कायनेटिक्स सेंड केलेलं आहे, तसं उरलेल्या 2 रिॲक्शनचे डेरिव्हेशन्स तुम्हाला सेंड करते. समजलं तर बघा, नसेल समजलं तर मग तुम्ही रिकमेंड करा बोर्डवर घ्यायला, मग आपण घेऊया जर सगळ्यांचं तसं म्हणणं असेल तर. Otherwise, we will start with the another topic in next lecture, that is name reactions. Okay? ओके मॅम. Okay, ma'am. चला, अजून कुणाला काय अडचण आहे का? मग कुणाला काय डिस्कस करायचं आहे का? सो फक्त वन वे हे नकोय. तुम्हाला काही शंका असतील, काय असेल विचारा. सागर अरगडे, येस मॅम. काय शंका आहे का? समजतंय का? हो हो. सो कालपर्यंतच्या सगळे प्रेझेंटेशन्स आणि रेफरन्स बुक सगळं तुम्हाला काल सेंड केलेलं आहे गुगल क्लासरूमवर. यू गो थ्रू दॅट, रीड दॅट केअरफुली. आता जशी सरप्राईज टेस्ट झाली तशीच आपली इंटरनल टेस्ट सुद्धा होईल. त्या टेस्टसाठी तुम्हाला ते हेल्पफुल होईल. ओके, फक्त आणि फक्त PPT वर अवलंबून राहू नका. पुस्तक वाचायला चालू करा. Whole first topic is given. Very nice. In that carries in workbook. So if you are having no doubts, then we can stop here. आणि चैतन्य आलाय का? चैतन्य मगाशी नव्हता. आहे चैतन्य लोंढे आहे आहे का? ओके, तू पार्टिसिपेट केलाय ना कर्मवीर कॉम्पिटिशन्स मध्ये? हो. कशा कशात केलंय? बऱ्याच ठिकाणी नाव बघितलंय. स्टोरी रायटिंग आणि पोएम मध्ये गेले. बरं, तर त्याचे रूल्स आणि रेग्युलेशन्स कळाले का? समजले का? नाही कळले. नाही समजलंय? मग तुम्ही कॉन्टॅक्ट नाही केला कोणाला? ग्रुपवर मेसेज टाकला होता पोएट्रीसाठी मी. तुम्हाला ग्रुपवर हे टाकलेलं आहे ना, तुमच्या टेलिग्रामच्या ग्रुपवर ऍडव्हर्टाईज टाकली नाही का त्याची? टेलिग्राम नाही पाहिलं. टेलिग्राम नाहीये का? बरं ठीक आहे, मी व्हॉट्सअप ग्रुपवर टाकते. तर तुमची जी काही पोएम असेल ती वाडीकर मॅडम त्याच्या कोऑर्डिनेटर आहेत, त्याच्यावर तुम्ही मेलला टाकायची आहे त्यांच्याकडे. आणि जेव्हा ऑनलाईन कॉम्पिटिशन असेल, आय थिंक किती 16, तर त्या दिवशी ती ऑनलाईन प्रेझेंट करायची, म्हणजे म्हणून दाखवायची. ओके, नुसती सेंड करायची नाहीये, तर ती म्हणून पण दाखवायची. त्याचं जे फ्लायर आहे ते मी सेंड करते ऑर्गॅनिकच्या ग्रुपवर. त्याच्यानुसार तुम्ही फॉलोअप घ्या त्याचा. ओके, ओके. ठीक आहे, थांबूया आपण इथे. गुड डे.
संजय दर्गे, अमित जाधव, काय करायलास रे? होय? तीन कॉल मेसेजेस टर्न ऑन कॅप्शन. कॅप्शन म्हणजे काय होते ते? कॅप्शन आहे टर्न ऑन. ऑप्शन मध्ये आहे बघ साईडला. हा. काय केली की काय नाही तेच झालं. म्हटलं कुठे काय नाही. इन कॉल मेसेजेस, शेअर स्क्रीन. फुल काय म्हटलं? फुल लिफ्ट आहे. हा. बाकी आणि हॅलो हॅलो.
काय कितीला घरगुती नगर तुम्हाला कितीला कोण आलत तुम्ही तर जगाला कशाला सांगत बसला काय माहिती ते घनाचे सांगितलं नव्हतं काय पोरांची धड माहिती आहे ते काय मला पूर्ण जगाला सांगून जायचं गाडी बघून गाडीवर काय ओळखीच कानावरती गाडी पडली त्याला तर घ्यायला ज्यांना म्हणाला डॉक्टर नाही म्हणाला तर देश आणून बाईक भुटाची ते आणि जेवणाचा वापर मारायचे मग काय बोलत नाही मग त्याचा गैरफायदा घेतो
किती वेळ बसली बघ माझ्यामधून देव आणून द्यायला स्टार्ट येते का बघ थांब हॅलो नको तुझं स्टार्ट येते का बघ तू अकरा 11:30 वाजले आणि हॅलो हॅलो हा बोला हो हो नीटचे नाही द्यायला तिथं ऍडमिशन घेतला ना हो याला बीएससी साठी घेतला हो हो हा नाही बरोबर आहे हा ओके हा हा मुंबईत नाही मुंबईत काम परीक्षा नाही केला नाही म्हटलं परीक्षा कोरोना कोण ऍडमिशन घेणार आता ती कुठे नंबर म्हणजे ती काय एवढ्या दूरची आहे त्याचं टक्केवारी होणार साडे 11 बस काय चालवा काय माहिती गाडग फिरतील खा तू खा त्याच्यावर राज होत दिवसभर तिला हे दिलं की करून घातल्याला वाटते ते कुठे खायचंच नाही कोण आता तसलं असलं तर गोडाला कोण खायचं कोण खाना भरडामध्ये हळद वाटली की लगेच मिळालं बघा एवढं खाऊन मला आता जाता वाट भाकरी अजून करायने भाकरी करायने आणि काय भाकरी करायने भात अजून कुकर लावायने आणि अजून काय करायने आणि सांगायला लागले बघा मोठा ते काय सांगायचं मला आता त्यांना बोला नाही काय भूक एवढी तेवढे तुला आता काय करायचं नाही जेवण चाकर म्हटलं तर म्हणून लगेच नाही तू चाकर मला सांगायचं मी तुझा करतोय मग तुला तेवढं कर म्हटलं तर नाहीच की तुला सगळं एक दिवशी डबलच्या महिन्यात इथं तांदळे नाते आणि करा लागते ना मी काय तर काही मग तुम्ही काही नाही वाटत मग सरळ करून देत नाही आपण चालतंय